हिमतीने पुढे येणाऱ्या महिलांचा सन्मान ही समाजासाठी प्रेरणा असल्याचे मत भाजपचे रायगड जिल्हा अध्यक्ष आमदार प्रशांत ठाकूर यांनी आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात व्यक्त केले. इनरव्हिल क्लब ऑफ गॅलेक्सी न्यू पनवेल व कोकण मराठी साहित्य परिषद नवीन पनवेल शाखा यांच्या वतीने आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहात नवउद्योजकांचा पुरस्कार सन्मान सोहळा आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नवउद्योजकांच्या पाऊल खुणा या पुरस्कार सन्मान सोहळ्यात आपल्या उद्योग व्यवसायाने समाजापुढे एक आदर्श निर्माण केला अशा 25 अधिक नवउद्योजकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्याचप्रमाणे विशेष लक्षवेधी असे मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. त्यामध्ये स्वाती मोहिते, सुनंदा कोठारी, वृषाली सावळेकर, रुचिता लोंडे यांना सन्मानित करण्यात आले. या समारंभाला कोकण मराठी साहित्य परिषदेचे जनसंपर्क प्रमुख रायगड भूषण, LB पाटील, पनवेल महापालिकेचे माजी सभागृहनेते परेश ठाकूर, माजी नगरसेविका चारुशीला घरत, दर्शना भोईर, ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, राजश्री वावेकर, रुचिता लोंढे, नीता माळी, सुलोचना कल्याणकर, रोटरी डिस्ट्रिक्ट चेअरमन डॉक्टर अनिल परमार, इनरव्हिल क्लब ऑफ गॅलेक्सी न्यू पनवेलच्या अध्यक्षा साधना धारगळकर, कोकण मराठी साहित्य परिषद नवीन पनवेल शाखेचे अध्यक्ष गणेश कोळी, रंगनील नाट्य संस्थेचे अध्यक्ष कल्पना कोठारी, सुहासिनी केकाणे, वर्षा प्रशांत ठाकूर, अर्चना परेश ठाकूर, डॉक्टर शीतल कानपिळे फरांडे यांच्यासह विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक कोकण मराठी साहित्य परिषद नवीन पनवेल शाखेचे अध्यक्ष गणेश कोळी यांनी केले तर कार्यक्रमाची संकल्पना रंगनील नाट्य संस्थेच्या अध्यक्षा कल्पना कोठारी यांनी मांडली. यावेळी देव यांनी कर्वे, कोठारे व संविदा पाटकर यांच्या मराठी व हिंदी गाण्यांचा कार्यक्रम सादर झाला. मंचावरती उपस्थित असणारे सर्व सन्मान्य मान्यवर, ज्यांचा ज्यांचा सन्मान झाला अशा सर्व सत्कारमूर्ती आणि आपल्या सर्वांचा सन्मान सोहळा अनुभवण्यासाठी उपस्थित असणारे आपल्या आजवरच्या वाटचालीमध्ये जे सोबत राहिले असे सर्व आपल्या परिवारातील, मित्रपरिवारातील सर्व सहकारी, उपस्थित असणारे सर्व पनवेलकर भगिनी आणि बंधूंना, वेळ खूप झालेली आहे त्यामुळे मार्गदर्शन ऐकण्याची मला नाही वाटत कोणाची तयारी असेल. फक्त आपल्या सर्वांना ज्यांचा ज्यांचा सन्मान झाला त्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि ज्याचा उल्लेख LB पाटील सरांनी केला की खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांच्या सन्मानातून इथे उपस्थित असणाऱ्या आणि आजच्या सोहळ्याच्या विषयी ज्यांना ज्यांना माहिती मिळेल त्या सर्वांना एक नवी प्रेरणा निश्चितपणानं मिळणार आहे. मी या ठिकाणी कल्पना वहिनींचं मनापासून आभार व्यक्त करतो की जागतिक महिला दिन दरवर्षी येतो आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचा सन्मान करण्याची सातत्यानं परंपरा राहिली आणि त्यातून वेगवेगळ्या संस्था अशा महिलांचे सन्मान करत असतात. पण चाकोरीबद्ध अशा पद्धतीच्या सन्मानांना आम्ही बऱ्याच वेळा उपस्थित राहिलोय. पण आज समाजातल्या खरोखर हिकमतीनं पुढे येणाऱ्या अशा अनेक मान्यवरांचा आपण या ठिकाणी सन्मान केला. मी एखाद दुसरं नाव घेईन तर कदाचित इतरांवरती अन्याय होईल आणि त्यामुळे आपल्या सर्वांचा आजवरचा हा आपल्या सर्वांचं जे आजवरची जी वाटचाल राहिलेली आहे त्या वाटचालीला निश्चितपणानं सर्व पनवेलकरांच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात बोलत असताना सर्व पनवेलकरांच्या वतीनं आम्ही कोरणीसाद करतो. आपल्याला या पुढच्या वाटचालीमध्ये मनापासून शुभेच्छा देतो. आज या उपक्रमाचं आयोजन ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे ते इनरवे क्लब असेल, कल्पना वहिनी आणि त्यांच्या सोबतीनं कोमसाब यांचं देखील मी या निमित्तानं मनापासून अभिनंदन करतो. या पनवेल आणि परिसरामध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये खूप मोठ्या पद्धतीचं पोटेन्शियल उद्योगाचं, लघुउद्योगाचं आहे. त्याच्यामध्ये फक्त पुरुषांनी यायचं नाही तर हे क्षेत्र सर्वांसाठी खुलं आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात आपल्या परिसराची लोकसंख्या वाढते आहे. खऱ्या अर्थाने ही वाढणारी लोकसंख्या म्हणजे एक मोठं मार्केट, मोठी बाजारपेठ ही आपल्या सर्वांसाठी आहे. आणि त्यामुळे हिकमतीनं उभं राहणं याच्यासाठी ज्यांनी आदर्श घालून दिला अशा सर्व नवउद्योगिनींचं मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV न्यूज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.